प्रदेश में सत्ता संघर्ष पर कुछ दिनों पहले ही सुप्रीम कोर्ट का फैसला आया है। महाविकास अघाड़ी की पहल पर आम जनता के लिए इस परिणाम का विस्तृत विश्लेषण करने के उद्देश्य से मंगलवार 13 जून को शाम 6 बजे सिविल लाइंस के वसंतराव देशपांडे हॉल में कार्यक्रम का आयोजन किया जाने वाला है, जहां पूर्व मंत्री विधायक डॉक्टर जितेंद्र अवध 139 पृष्ठों के इस परिणाम पर टिप्पणी करेंगे। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अध्यक्ष दुनेश्वर पेठे ने नागरिकों से अनुरोध किया है कि सरल तरीके से परिणामों का विश्लेषण करने के लिए यह एक बड़ी पहल है, इसलिए बड़ी संख्या में इस पहल में नागरिक भाग ले और इसका लाभ उठाए। 13 तारीख संध्याकाळी 6 वाजता वसंतराव देशपांडे हॉल मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल समजून घेऊया, याच्यासाठी प्रमुख वक्ते आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब आपल्याही आपल्यात येणार आहे। आपल्या सगळ्यांना माहीत आहे मागच्या काळामध्ये जो सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला, परंतु तो निर्णय लोकांपर्यंत पोहोचला नाही आणि सरसकट असं समजण्यात आलं की तो भाजप आणि शिंदेच्या फेवरचा होता, परंतु तो तसं नव्हतं। आणि त्याच्यासाठीच आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब आमच्या आपल्या नागपूरला येणार आहेत आणि नागपूरला आल्याच्या नंतर जे काही सर्वोच्च न्यायालयाचे जे ऑब्झर्वेशन आहेत ते ऑब्झर्वेशन सगळे क्लिअर करून सांगतील, तर त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की हे ज्या पद्धतीचं भाजप आणि शिंदे सरकारचं सुरू आहे ते कशा पद्धतीनं सुरू आहे आणि काय काय राज्यपालांनी केलं तत्कालीन त्यावेळेस आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी काय निर्णय घ्यायला पाहिजे होते हे सगळं आपल्याला त्या 13 तारखेच्या संध्याकाळी 6 वाजता वसंतराव देशपांडे हॉलमध्ये आपल्या लक्षात येईल। मी आपल्या वतीनं सगळ्या शहरातील जनतेला मी निमंत्रित करतो की आपण हा सर्वोच्च न्यायालयाचा जो काही निर्णय आला तो निर्णय ऐकायला, जो निर्णय दिलेला आहे तो काय ॲक्च्युअल निर्णय आहे तो ऐकायला आपण सगळे नागरिकांनी यावं। आव्हाड साहेब हे राष्ट्रवादीकडनं आहेत, त्याच्यानंतर सोबतच श्री देसाई साहेब शिवसेनेचे आहेत, नागपूरचे शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते आहेत, विदर्भाचे नेते आहेत। त्याच पद्धतीने इथे सुनील केदार साहेब आहे, विजय वडट्टीवार साहेब आहे, विकासजी ठाकरे साहेब आहे, हे काँग्रेसकडनं येतील आणि हे असे सगळे महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत ते सगळे त्या कार्यक्रमाला उपस्थित। NBCN न्यूज के लिए राजकुमार मोड के साथ अक्षा अंसारी की रिपोर्ट।